विद्यार्थ्यांनो, आज आपण कॉम्प्रिहेन्शन सीन पॅसेजचे पाहणार आहोत. I took the baby lambu to our backyard and gently laid him on the floor inside the poultry coop. म्हणजे मी त्या वानराच्या पिल्याला आमच्या मागच्या अंगणामध्ये घेऊन गेलो आणि त्याला कोंबड्याच्या खुराडामध्ये अलगदपणे झोपवले. His body was full of deep bite marks and scratched. म्हणजे त्याचे शरीर खोल जखमांनी आणि ओरखड्यांनी पूर्णपणे भरलेले होते. Blood was oozing from some of the wounds. म्हणजे काही जखमांमधून, wounds म्हणजे जखमा, काही जखमांमधून रक्त ओघळत होते. The baby remained motionless. स्थिर असे ते बेबी पडलेले होते, म्हणजे पिल्लू तिथे काही हालचाल न करता पडलेले होते. My father provided first aid to clean the wounds and stop the bleeding. माझ्या वडिलांनी प्रथमोपचार करून त्याच्या जखमा स्वच्छ केल्या, त्यामुळे त्यातून रक्त यायचे थांबले. I was relieved to find out that baby was breathing even though his breaths were shallow. पिल्याचा श्वासोच्छ्वास जरी सावकाश होत असला तरी चालू आहे हे पाहून मला हायसं वाटलं, मला छान वाटलं. रिलीव्ह. Splashes of cold water made the baby stir. पाण्याचे हबकारे मारल्यामुळे पिल्याने थोडी हालचाल केली होती. And after a few shaky attempts, he sat up. आणि काही वेळानंतर, काही प्रयत्नानंतर तो उठून बसला होता. He was in state of shock and started trembling like a leaf in the wind. ते घाबरलेले पिलू वाऱ्यामुळे हलणाऱ्या एखाद्या पानासारखे थरथरत होते. His two little twinkling eyes welled up with tears and he started to sob with a muffled cry, just like a human child would after experiencing trauma. त्याचे दोन डोळे पाण्याने वेल्ड अप म्हणजे पूर्ण भरलेले होते अश्रूंनी. He started to sob, तो हुंदके देऊ लागला. With a muffled cry, म्हणजे दबक्या आवाजात. Just like a human child would after experiencing trauma. एखाद्या खूप मोठ्या दुःख अनुभवल्यानंतर जसं मानवाचा छोटं मूल हुंदके देतो तसं. I offered him a peeled banana which he accepted with his unsteady hand and began taking hesitant bites. मी त्याला सोललेले केळे दिले. त्याने ते थरथरत्या हाताने घेतले आणि बिचकत ते खाऊ लागले. आता आपण क्वेश्चन नंबर 1. Complete the following sentences. Number 1. The baby lambu's body was full of. म्हणजे छोट्या नर वानराचे शरीर पूर्णपणे कशाने भरलेले होते? Deep bite marks and scratches. Number 2. To stop the bleeding, dash gave the first aid. म्हणजे रक्त थांबण्यासाठी फादर, हिज फादर असं लिहिलं तर आणखी योग्य होईल, किंवा रायटर्स फादर
writer's father gave the first aid. Number 3. The writer offered the wounded baby langur, म्हणजे रायटरनी जखमी झालेल्या छोट्या नर वानराला खाण्यासाठी काय दिले? अ पील्ड बनाना, म्हणजे सोललेले केळ. पील्ड बनाना. Number 4. When dash dash was breathing, the writer was relieved. इथे the baby. When the baby was breathing, writer was relieved. म्हणजे जेव्हा त्या छोट्या नर वानराने श्वास घेण्यासाठी सुरुवात केली तेव्हा रायटरला काहीसं वाटलं. A2. Complete the following web. आता ही आपल्याला वेब कंप्लीट करायची आहे. द रायटर डिड द थिंग्स टू सेव्ह द बेबी लंगूर, म्हणजे छोट्या नर वानराला वाचवण्यासाठी रायटरने कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या. इथे सुरुवात त्यांनी दिलेली आहे करून, आपल्याला वाक्य कंप्लीट करायचे. टूक, आता इथे आपण पॅसेज मध्ये पाहू. टूक बघा, फर्स्ट सेंटेन्स मध्ये दिले टूक द बेबी langur to our backyard. Number 1. नेक्स्ट फ्लॅश्ड, म्हणजे हबकारे मारले. कशाचे हबकारे मारले? स्प्लॅश ऑफ कोल्ड वॉटर मेड द बेबी स्टर, म्हणजे थंड पाण्याचे हबकारे मारल्यामुळे ते जे छोटं पिल्लू होतं तो हालचाल करू लागले. त्यानंतर ऑफर्ड हिम अ पील्ड बनाना, म्हणजे त्याला एक सोललेले केळ दिले. आणि नेक्स्ट अप्लाइड, म्हणजे वापरले, म्हणजेच त्याचा समानार्थी शब्द प्रोव्हाइडेड आहे. म्हणजे इथे फर्स्ट एड टू क्लीन द वुंड्स अँड स्टॉप ब्लीडिंग. इथे मी फक्त नंबर देते, तुम्ही ते फिलअप करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन A3. राईट फ्रॉम द पॅसेज द सिनॉनिम्स ऑफ, म्हणजे आपल्याला दिलेल्या पॅसेज मधून समानार्थी शब्द लिहायचे आहेत. आता इथे यासाठी आपण मार्जिन मध्ये दिलेले शब्द अभ्यास करताना पाहिले पाहिजे. मूव, याला समानार्थी शब्द आपल्या पॅसेज मध्ये आहे स्टर, म्हणजे हालचाल करणे. ग्रेट डिस्ट्रेस, म्हणजे खूप दुःख, त्यासाठी आपल्या पॅसेज मध्ये शब्द आहे ट्रॉमा. नेक्स्ट आहे केज फॉर पोल्ट्री, त्याच्यासाठी शब्द आहे कूप. आणि ओव्हरफ्लोईंग, म्हणजे भरून वाहणे, यासाठी शब्द आहे ओझिंग. A4. I took the baby langur to our backyard. मेक सिंपल प्रेझेंट टेन्स. दिलेलं वाक्य आहे सिंपल पास्ट टेन्स मधलं. कशावरनं कळालं? तर क्रियापदाचं दुसरं रूप दिलेलं. आता याला आपल्याला सिंपल प्रेझेंट टेन्स करायचं म्हटल्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप इथे आपण लिहायला पाहिजे. आता इथे वाक्य कसं होईल आपलं सिंपल प्रेझेंट टेन्स मधलं? आय टेक द बेबी langur टू आवर बॅकयार्ड. म्हणजे आपल्याला बाकीच्या वाक्यात राहिलेल्या वाक्यात बदल करायचाच नाहीये, फक्त टूकच्या ठिकाणी टेक करायचे, म्हणजे आपलं वाक्य प्रेझेंट टेन्स मध्ये झालं. नंबर 2. I offered him a peeled banana. Begin the sentence with a peeled banana.
बिगिन द सेंटेन्स विथ अ पील्ड बनाना म्हणजे आपल्याला इथे चेंज द वॉइस करायचे. आपण चेंज द वॉइस करताना आधी सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट शोधून काढतो. इथे दोन ऑब्जेक्ट आहेत, एक मेन ऑब्जेक्ट आहे अ पील्ड बनाना आणि हिम हा सुद्धा ऑब्जेक्ट आहे. आपण दोन्ही प्रकारे इथे वाक्य चेंज द वॉइसचं करूया. सुरुवातीला अ पील्ड बनाना घेऊ. अ पील्ड बनाना. यानंतर आपलं क्रियापद कोणत्या काळातले? ऑफर्ड. ईडी लावलंय म्हणजे पास्ट टेन्स आहे, म्हणून इथे पील्ड बनाना सिंग्युलर आहे, एक वचन आहे, एकच बनाना, म्हणून इथे वॉज घेतलं. अ पील्ड बनाना वॉज. क्रियापदाचं तिसरं रूप दिलेलंच आहे इथे, ऑफर्ड बाय मी. इथे ऑफर टू हिम लिहिलं तरी सुद्धा बरोबर आहे. म्हणजे वाक्य कसं झालं? अ पील्ड बनाना वॉज ऑफर टू हिम बाय मी. हे एक प्रकारे उत्तर झालं. आता आपण ही हे ऑब्जेक्ट घेऊन आणखीन एक वाक्य करूया. आता इथे हिम हे सुद्धा ऑब्जेक्ट आहे, ही घेतलं. ही वॉज ऑफर्ड अ पील्ड बनाना बाय मी. अशा प्रकारे इथे आपण दोन प्रकारे चेंज द वॉइसचे वाक्य करू शकतो. पण इथे आपल्याला पील्ड बनानानेच सुरुवात करून चेंज द वॉइस करायचं आहे. तुमच्या जास्तीच्या माहितीसाठी मी इथे दुसऱ्या प्रकारचं सांगितलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन A5. व्हॉट डू युअर फॅमिली मेंबर्स डू व्हेन यू फॉल इल? म्हणजे तुम्ही जेव्हा आजारी पडता तेव्हा तुमच्या कुटुंबातील व्यक्ती काय करतात किंवा कुटुंबातील सदस्य काय करतात? मग आता काय करतात? सुरुवातीला आपल्याला ताबडतोब डॉक्टरांकडे घेऊन जातात आणि डॉक्टरांचा सल्ला घेऊन औषधं वेळेवर देतात, बरोबर? आता हेच आपण इंग्लिशमध्ये सोप्या भाषेमध्ये लिहिणार आहोत. बघा, वेन आय फॉल इल, माय फॅमिली members immediately take me towards doctor for advice and give medicines on proper time. काय करतात? मला वेळेवर मेडिसिन देतात डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. आता यानंतर आपण नेक्स्ट पॅरेग्राफ पाहूया, एक कॉम्प्रिहेन्शनचा. My attention was fixed on the revival of the baby langur. म्हणजे वानराच्या पिल्ल्याच्या प्रकृतीमध्ये सुधारणा व्हावी याकडे माझे लक्ष लागले होते. सडनली आय हॅड अन अनकॅनी फिलिंग ऑफ बीइंग वॉच. अनकॅनी म्हणजे स्ट्रेंज, विचित्र. आणि अचानक मला आपल्यावर कोणीतरी लक्ष ठेवून आहे याची जाणीव झाली. आय टर्न अवे फ्रॉम द कुक अँड लुक अप. मी त्या कोंबडीच्या कुऱ्हाड्यापासून मागे वळलो आणि पाहिलं. देअर सॅट द मदर लंगूर ऑन आवर किचन रूफ वॉचिंग एव्हरी मूव्ह आय मेड. तिथे नर वानराची आई किचन रूफवर बसलेली होती आणि काय करत होती? वॉचिंग एव्हरी मूव्ह आय मेड. माझी जी प्रत्येक हालचाल आहे
त्याच्यावरती नजर ठेवून होती. सी सिम्पली सॅट देअर क्वाइटली, ती तिथे शांतपणे बसली होती. ॲज इफ कन्व्हिन्स दॅट नो हार्म वॉज बिंग डन टू हर चाइल्ड, म्हणजे जणू काही आपले पिल्लू सुरक्षित आहे याची खात्री पटल्यामुळे ती शांत बसलेली होती. मीनवाईल म्हणजे च्या दरम्यान द बेबी सेन्स द प्रेझेन्स ऑफ हिज मदर, आणि त्याच दरम्यान त्या पिलाला आपल्या आई तिथे असण्याची जाणीव झाली. अँड स्टार्टेड टू सॉब, सॉब म्हणजे हुंदके द्यायला त्याने सुरुवात केली. अँड क्राय अ लिटिल लाउडर, आणि जोरात ते रडायला पण सुरुवात केली त्याने. आय रिट्रीटेड फ्रॉम द डोअर ऑफ कूप टू अलाउ द मदर ॲक्सेस टू हर बेबी, म्हणजे आईला त्या पिलाकडे जाता यावे म्हणून मी खुराड्याच्या दारातून माघारी वळलो. इमिजिएटली द मदर डिसेंडेड ऑन द फ्लोअर ऑफ द कूप अँड पिक अप द बेबी इन हर आर्म्स. इमिजिएटली म्हणजे ताबडतोब आई काय केली, त्या छपरावून खाली उतरली आणि खुराड्यापाशी आली आणि त्या छोट्या नर वानराला तिने उचलून घेतले, हातात उचलून घेतले. सी घेव द बेबी थरर बॉडी इन्स्पेक्शन टू चेक हिज इंजुरीज अँड देन कडल्ड हिम टाइटली इन हर बॉझम. आता थरर म्हणजे संपूर्ण, तिने काय केलं, त्याचे संपूर्ण शरीराचं निरीक्षण केलं, इन्स्पेक्शन. टू चेक हिज इंजुरीज, जखमा पूर्ण पाहिल्या. अँड देन कडल, आणि कडल म्हणजे घट्ट मिठी मारली. टाइटली इन हर बॉझम म्हणजे छातीजवळ घेऊन त्याला घट्ट मिठी मारली. द बेबी फाउंड ग्रेट सॉलिस इन हर केअरिंग आर्म, आणि त्या छोट्या नर वानराला तिच्या हातामध्ये खूप समाधान वाटले, निश्चिंत वाटले. द मदर, सॉलिसचा अर्थ समाधान वाटणे, निश्चिंत वाटणे. द मदर सॅट स्टिल विथ द बेबी इन हर लॅप. नर वानराची जी आई होती ती त्याला अंडीवर घेऊन स्तब्ध बसली होती. फॉर अ फ्यू मिनिट्स, काही मिनिट्स. इट वॉज ऑलमोस्ट ॲज इफ शी वॉज पॉन्डरिंग ओव्हर हर ऑप्शन्स अँड ट्राईंग टू फिगर आउट हाऊ शी कुड कीप द बेबी सेफ फ्रॉम फर्दर ॲझॉल्ट. ॲझॉल्ट म्हणजे हल्ला. आता याचा अर्थ काय होतो, काय करत होती, इट वॉज ऑलमोस्ट ॲज इफ म्हणजे बहुतेक ती काय करत होती, पॉन्डरिंग म्हणजे खूप खोलवर विचार करत होती. कशाचा, जर पुन्हा हल्ला झाला तर पिलाला वाचवण्यासाठी काय करता येईल, फिगर आउट, काय करता येईल याचा ती विचार करत होती. A1, राईट वेदर द फॉलोइंग स्टेटमेंट्स आर ट्रू ऑर फॉल्स. खाली दिलेले वाक्य चूक आहेत की बरोबर आहेत ते लिहायचे आपल्याला. बघा, द बेबी स्टार्टेड क्राईंग वेन ही सॉ हिज मदर. बरोबर, जेव्हा त्या छोट्या नरवानराने आईला पाहिलं तेव्हा त्याने काय केलं, आणखीनच जोरात रडायला सुरुवात केली. ट्रू. द मदर वॉज इन फ्राईट दॅट द रायटर वुड किल हर बेबी. बघा, म्हणजे आईला अशी भीती वाटत होती की आपला लेखक तिच्या छोट्या मुलाला ठार मारेल. म्हणजेच हे उत्तर कसं होतं, फॉल्स. ती तर निश्चिंत बसली होती की तिला माहिती होतं की रायटर कडून त्याला काही इजा होणार नाही. नंबर 3, द मदर वॉज थिंकिंग टू कीप द बेबी सेफ फ्रॉम फर्दर ॲझॉल्ट. म्हणजे आई काय करत होती, म्हणजे पुढच्या हल्ल्यापासून, फर्दर होणाऱ्या हल्ल्यापासून छोट्या पिलाला सुरक्षित ठेवण्याचा विचार करत होती. म्हणजे उत्तर काय आलं आपलं, ट्रू. टिल द एंड मदर डिड नॉट पिक अप द बेबी लंगूर. म्हणजे शेवटपर्यंत तिने बेबी लंगूरला उचलून घेतलं नाही. हे मात्र काय आहे, फॉल्स आहे. तिने त्याला काय केलं, उचलून घेऊन घट्ट छातीशी मिठी मारली. नेक्स्ट, A2, complete the following way. The things which were done by mother after assault. म्हणजे हल्ला झाल्यानंतर छोट्या नर वानराच्या आईकडून कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या गेल्या त्या आपल्याला इथे लिहायच्यात. आपण पॅराग्राफ मध्ये त्या अंडरलाईन करू आणि त्यांना नंबर देऊ. नंबर 1, descended on the floor of the coop and picked. नंबर 1, descended on the floor of the coop. एक नंबर देऊ आपण त्याला. नंबर 2, pick up the baby in her arm. नंबर 3,
gave the baby a thorough body inspection to check his injuries. And number 4, then cuddle him tightly in her bosom. कुठल्या कुठल्या कृती केल्या? ती त्या छपरावरनं खाली उतरली. 1 नंबर, पिक अप द बेबी इन आर्म्स, हातामध्ये त्यांना उचलून घेतलं त्या बेबी लंगूरला. नंबर 2, थर्ड काय केलं तिने? पूर्ण त्याच्या शरीराला बारकाईनं काळजीपूर्वक त्याच्या जखमांना चेक केलं. आणि नंबर 4, त्याला उचलून घेऊन छातीजवळ घट्ट मिठी मारली. अशा 4 गोष्टी तिने केलेल्या आपण इथे दिलेल्या आहेत. तुम्ही त्या बॉक्स मध्ये लिहून घ्या. नंबर 8, नेक्स्ट A3, मॅच द फ्रेजेस इन कॉलम A विथ देअर मीनिंग इन कॉलम B. टू फिगर आउट. टू फिगर आउट चा अर्थ टू थिंक अंटिल सॉल्विंग प्रॉब्लेम, म्हणजे काय करता येईल हे पाहणे. टू थिंक अंटिल सॉल्विंग प्रॉब्लेम. सी, टू पॉन्डर ओव्हर, म्हणजे त्यावर सखोल विचार करणे, म्हणजे थिंक ओव्हर डीपली. टू फाइंड सॉलिस, म्हणजे टू फाइंड कम्फर्ट. थरर इन्स्पेक्शन, द ऍक्ट ऑफ केअरफुली चेकिंग. A4, she simply sat there quietly. Make past continuous tense. आता याचा आपल्याला पास्ट कंटिन्युअस करायचं आहे. दिलेले जे वाक्य आहे ते साध्या भूतकाळातलं आहे. सॅट हे क्रियापदाचं दिलेलं दुसरं रूप आहे. आपल्याला काय करायचं आहे? पास्ट कंटिन्युअस टेन्स करायचं आहे. म्हणजे काय होईल? सी वॉज simply sitting there quietly. वॉज आणि आयएनजी, क्रियापदाला आयएनजी यावरून आपलं जे वाक्य केलेलं आहे ते पास्ट कंटिन्युअस टेन्स मधलं आहे, आपल्याला लक्षात आलं. बी, सी कुड कीप द बेबी सेफ फ्रॉम फर्दर असॉल्ट. रिमूव्ह कुड अँड यूज एबल टू. कुड काढायचे आपल्याला आणि त्याच्या ठिकाणी एबल टू वापरायचे. आता इथे भूतकाळ आहे कुड, म्हणून मी इथे वॉज लिहिलं. सी वॉज एबल टू कीप द बेबी सेफ फ्रॉम फर्दर असॉल्ट. म्हणजे आपल्याला इथे काय करायचं? कुड आहे म्हणून वॉज घेतलं आणि एबल टू. नेक्स्ट A5, इज इट अ पार्ट ऑफ आवर ड्युटी टू प्रोटेक्ट एनिमल्स अँड बर्ड्स? वाय. याचा अर्थ होतो की प्राण्यांना आणि पक्ष्यांना यांचं संरक्षण करणं हा आपल्या ड्युटीचा एक कर्तव्याचा एक भाग आहे का? आणि असेल तर का? तर याचं उत्तर आहे yes, it is a part of our duty to protect animals and birds because they are integral part of our life. Without them we can't live. ते आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक आहेत आणि त्यांच्याशिवाय आपण जगू शकत नाही. हेच उत्तर मी आता इथे लिहिते. यस, animals and birds are integral part of
our life. Without them, we can't do. यापेक्षाही तुम्ही वेगळं उत्तर देऊ शकता. हा पर्सनल रिस्पॉन्सचा क्वेश्चन आहे. अशा प्रकारे आपण इथे 2 कॉम्प्रिहेन्शन पॅसेज, सीन पॅसेज म्हणजेच टेक्स्च्युअल पॅसेज पाहिलेले आहेत.